जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। काँग्रेसच्या कोकणातील संघर्ष यात्रेला 21 जानेवारीपासून सावंतवाडीतून सुरुवात होणार आहे। याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता सावंतवाडीतील गांधी चौकात भव्य सभा होणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे माजी आमदार सुभाष चव्हाण यांनी दिली। प्रदेश नमस्कार। महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष सन्माननीय अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याबरोबर देशाचे माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, बाळासाहेब थोरात व इत्यादी यांची संपूर्ण महाराष्ट्रात संघर्ष यात्रा गेल्या 3 महिन्यापासून सुरू आहे। पहिला टप्पा त्यांनी वेस्टर्न महाराष्ट्रात पार पाडला, त्याच्यानंतर ते मराठवाड्यात गेले, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि आज ते गडचिरोली म्हणजे नागपूर या भागात आहे। तो टप्पा त्यांचा 13 तारखेला संपणार आहे आणि 21 तारीखपासून या महिन्याच्या ते कोकण डिव्हिजन म्हणजे कोकणाची संघर्ष यात्रा सुरू करत आहेत। त्याचा शुभारंभ सावंतवाडीत सुरू होतो आहे। सावंतवाडीत हे सगळे नेते 3 वाजता येतील 21 तारखेला दुपारी 3 वाजता आणि 4 वाजता जाहीर सभा सावंतवाडी येथे गांधी चौक येथे आयोजित करण्यात आलेली आहे। त्याच्यानंतर त्यांचा मुक्काम हा सावंतवाडी शहरामध्येच आहे, 50-60 लोक त्यांच्याबरोबर असतील। त्याच्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी 10:30 वाजता ते कुडाळ येथे त्यांची रॅली आहे। आबा मुंज, पुष्पसेन सावंत, काका कुडाळकर, जैतापकर हे इकडचे जे आमचे लोकल नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ती रॅली होईल। त्याच्यानंतर 12 वाजता ते कणकवलीला तिथे एक छोटी रॅली होईल, त्यांचं जेवण होईल आणि त्याच्यानंतर परस्पर ते राजापूरला 4 वाजता पोहोचतील। राजापूरला 4 वाजता त्यांची सभा आहे। त्याच्यानंतर ते रत्नागिरीत जातील, रत्नागिरीत त्यांचा मुक्काम होईल। तिथून त्यांचा महाड, चिपळूण हा संपूर्ण दौरा आणि शेवट कल्याण येथे आहे। सिंधुदुर्गपुरता मर्यादित दौरा मी तुम्हाला सांगितला, तर मी कळकळीचं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आहे, पत्रकारांना, तुम्हाला आणि आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सगळ्यांनी सक्रिय विनम्रपणे या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला प्रभारी या नात्याने, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रभारी या नात्याने मी कळवित आहे। हा एक मुद्दा। दुसरा मुद्दा, BJP मधून आपल्या पक्षात आलेले नुकतेच काका कुडाळकर हे तिथे पूर्वी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर ते भाजपाचे प्रवक्ते होते। गेल्याच महिन्यात प्रांताध्यक्षांनी त्यांना रितसर 21 तारखेला प्रवेश मुंबईमध्ये दिलेला आहे। त्याची सगळी टीम ते घेऊन आलेले आहेत। तर इथे त्यांची त्वरित देवगडचे प्रदेश प्रतिनिधी म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे प्रांताध्यक्षांनी। त्यानंतर आमचे दुसरे मित्र सरप्राज यांना या जिल्ह्याचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष म्हणून करण्याचा प्रस्ताव आम्ही प्रभारीने आणि प्रांताध्यक्षांनी दिल्लीला पाठवलेला आहे। त्यांची निवड या 10-15 दिवसात होईल आणि त्यांनाही सामावून घेऊन त्यांच्याबरोबर आमचे सगळे नेते काम करतील। परत मी तुमचे आभार मानतो आणि ह्या कार्यक्रमाला आपण आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनम्र विनंती करतो। म्हणजे साधारण 25 तारखेला संपणार आहे, 26 तारखेला झेंडावंदन आहे, झेंडावंदनला त्यांना 25 तारखेला यात्रा संपणार। तर त्याच्यानंतर ते साधारणतः रत्नागिरीत जातील, रत्नागिरीनंतर चिपळूणला जातील, चिपळूणनंतर ते महाडला जातील, महाडनंतर साधारण ते खेडला जातील, त्याच्यानंतर ते रायगड जिल्ह्यात जातील, अलिबागला जातील, पेणला जातील आणि शेवटचा टप्पा त्यांचा कल्याण, मीरा भाईंदर, पालघर आणि कल्याण असं शेवटचा टप्पा 25 तारखेला त्यांचा संपवायचा आहे। त्यांनी आपल्यासाठी 2 दिवस दिलेले आहेत, म्हणजे 1.5 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी। अल्टिमेटली असं देतोय, यांनी काय दिवे लावले ते सगळे आपल्याला माहिती आहेत। राफेलचं प्रकरण, नोटाबंदीचं प्रकरण, रिझर्व्ह बँकेची सगळी अफरातफर आणि आता हे दिवसेंदिवस आपण वर्तमानपत्रात वाचतो आणि नुसतं आश्वासनं द्यायचं काम पंतप्रधानांचं होत आहे। म्हणून आम्हाला
आमचंच सरकार आणायचं आहे आणि लोकांना हे पटवून द्यायचं आहे की हे कमकुवत कसे झाले, अकार्यक्षम कसे झाले. यांनी नुसत्या अफवाद दिल्या 15 लाख रुपये म्हणजे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आम्ही डिपॉझिट करू, ते काहीच मिळालं नाही. उलट कर्जबाजारी झाले, महागाई झाली आणि लोकांच्या पण लक्षात आलेलं आहे. तर संघर्ष यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेली 3 महिने आमचे नेते एकाच बसमधून एकाच गाडीतून फिरत आहे. सगळे एकाच गाडीत बसतात, एकाच ठिकाणीच राहतात आणि सामुदायिकरित्या ही यात्रा आणि ह्याचा शेवट हा कोकण डिव्हिजनमध्ये आहे आणि सुरुवात ही सावंतवाडीतून आहे.